हे आपण असं वरचर लावायचं बघा, खाली ब्रेडचा तुकडा आहे. केक वाटते ते बन केक कसे असतात एकदम. आवाज आला तुम्हाला? आला आवाज? तुम्ही घेता नाही ना याच्यापेक्षा थोडी छोटी वाटी घ्या. जर छोटी मुलं जर खात नसतील ना, जर कोणी मम्मी लोक जर ही रेसिपी बघत असतील किंवा डॅडी लोक जे रेसिपी बनवून आपल्या छोट्या मुलांना देतील, तर ही रेसिपी नक्कीच बनवा आणि त्यांना द्या, कारण ते समजणार पण नाही की आतमध्ये मेथीची भाजी आहे. हे बघा आमची दिल आली बाजूला. चला एक तुम्ही उचला हा वाला मी घेतो आणि हा वाला बटाट्याची भाजी. बटाट्याची नाही, मेथीची भाजी. मेथी आहे ही? हा, तू काल मेथीची भाजी बनवलीस ना, मग आज कशाला बनवते? हे पण असं, जर काल बनवली तर आज परत कशाला, पण आज जर अशी असेल रेसिपी तर मी तुला उद्या पण आणून देतो. आता तुला माहितीये आमच्या गावाला बैलांना तेल पाजतात पावसामध्ये. टिफिनला दिलं ना तर लहान मुलगा असेल ना, तो एकामध्ये त्याचं पोट भरून जाईल. ती कशावरती बसली बघा, कशावर बसली मम्मी ती? झोपली ती. आता भाजी पण स्वस्त झाली, 10 रुपये जुडी, म्हणून आपण एकदम म्हणजे चान्स घ्यायचा. नवीन रेसिपी पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही घंटी वाजवा. आजच्या रेसिपीची सुरुवात आपण रेसिपीच्या नावापासून करूया. मम्मी रेसिपीचं नाव सांग. थंडीला नाही घाबरायचं, थंडी आपल्याला घाबरली पाहिजे. असं आम्ही स्नॅक्स बनवतोय. असा स्नॅक्स आपण खाणार की त्याने आपल्याला काय मम्मी? थंडी नाही लागणार आणि थंडी आपल्यापासून घाबरणार, थंडी पळून जाईल. असे स्नॅक्स बनवते तू. हा, नमस्ते. आज मी मेथीच्या भाजीचे स्नॅक्स बनवते आहे. नाश्त्याची रेसिपी आहे आणि त्याच्यासाठी तुम्हाला लागणारं साहित्य दाखवते. हे आलं किसून घेतलं. आम्ही मैद्याचं पीठ घेतलंय. 1 वाटी मैद्याचं पीठ आहे. त्याच्यामध्ये 2 चमचे आपल्याला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. हे तेल घेतलंय. ही मेथीची भाजी घेतली आहे. ही मेथीची भाजी आहे ना, कोवळी पुढची पानं आणि कोवळे देठं पण, म्हणजे असे पुढचे तुरे मी काढून साफ करून कापून घेतले, स्वच्छ धुवून. त्यासाठी ही कोथिंबीर घेतली आहे. हे बटाटे घेतले आहे 6 छोटे मोठे, शिजवून घेतले आहे आणि साल काढून घेतले आहे. त्यासाठी आपल्याला थोडा कांदा घ्यायचा आहे. कढीपत्त्याची पानं कापून घेतले, ही बघा अशी छोटी. ही 3-4 हिरवी मिरची. हे लसूणच्या पाकळ्या 4 घेतल्या आहेत मोठे, ते पण असे बारीक कापून घेतले. आपल्याला चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे. थोडीशी हळद घ्यायची आहे. थोडीशी मोहरी घ्यायची आहे. थोडंसं जिरं घ्यायचं आहे आणि आपल्याला हे पावभाजीचा मसाला घ्यायचा आहे. आता मी तुम्हाला पहिला आहे ना गॅस पेटवून हे थोडंसं आलं घेतलंय. आता मी तुम्हाला आहे ना पहिलं गॅस पेटवून हे बटाट्याची आपल्याला भाजी बनवून घ्यायची आहे स्नॅक्ससाठी. आता मी पहिले आहे ना ब्रेडच्या पुऱ्या करून घेते. हे आपण असं गोल काटाचं काहीतरी भांडं घ्यायचं. तर ही वाटी आहे ना म्हणजे थोडी मोठी आहे, तुम्ही याच्यापेक्षा छोटी घेऊ शकता. हे झाकण घेतलं ते पण थोडं मोठं आहे, म्हणजे ब्रेडचे आहे ना आतमध्ये बसलं पाहिजे. हे बघा, आणि याच्यापेक्षा छोटी वाटी माझ्याकडे नाही आहे आणि आहे ती पण एकदम छोटी आहे. आता ब्रेडचे आहे ना, हे आतला सफेद भाग आहे ना, याचा आपल्याला गोल पुरीसारखं करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला एक पाडून दाखवते. हे बघा मी अशी गोल केले. ते गोल काटाची असली ना मग ते बरोबर माप येतो. हे किनारी नाही त्याच्यात आली पाहिजे. हे बघा असे जरासं आलं त्याला. हे जरासं आलं तरी चालेल, पण हे पण नाही आलं पाहिजे ना. आतल्या आत घेतला ना तर कसं माहितीये, जरा छोटी वाटी पाहिजे अशी. तुम्ही घेता नाही ना याच्यापेक्षा थोडी छोटी वाटी घ्या. आणि हे आहे ना ब्रेडचे, हे आपल्याला हे जे आता स्लाइस ही आजूबाजूची निघाले आहेत ना, हे पण आपल्याला याच्यामध्येच वापरायचे आहे. याचा आपल्याला ब्रेड क्रम करून घ्यायचा आहे. आणि हे आहे ना मिक्सर लावून घेणार आणि याचा चुरा करून घेणार मी. ब्रेडचा चुरा पण करून घेतलाय. ते आपलं तेल पण तापलंय. आता त्याच्यामध्ये थोडीशी मोहरी टाकते. जास्त नाही टाकायची, थोडीशी अशी हाताने टाकली तरी पण चालेल. थोडासा जिरा टाकायचा. जिरा मोहरी चांगली तडतडली ना की त्याच्यामध्ये आपल्याला हे कांदा, लसूण, मिरची, कढीपत्ता हे सर्व टाकायचे. गॅस मी आता थोडा बारीक केलाय. लसूण चांगली आहे ना तेलामध्ये अशी चांगली तरतवून घ्यायची, फ्राय करून घ्यायची. त्याच्यानंतर कढीपत्ता, कांदा आणि मिरची. आता याच्यामध्ये अद्रक टाकते.
आलं टाकते. हा चांगला आहे ना मसाला, हा चांगला फ्राय करून घ्यायचा. आणि त्याच्यामध्ये आपल्याला आता भाजी टाकायची आहे मेथीची. गॅस मी बारीक केलेला आहे कारण का ते लागू नये म्हणून. आता ही मेथीची भाजी आहे ना स्वच्छ साफ केलेली, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. कोथिंबीर टाकते. हे आपल्याला जास्त हलवून नाही घ्यायची आहे कारण त्याच्यावर आता आम्ही बटाटा टाकणार आहे. बटाट्याची भाजी आहे ना अशी चांगली मिक्स झाली पाहिजे. नाही आपण ही आता पहिली भाजी ढवळून घेतली ना की त्या भाजीचा गोळा होणार, बटाट्यामध्ये पटकन मिक्स नाही होणार. आता त्याच्यामध्ये आहे ना बटाटा असं ते किसायचा पण नाही, पण असे याचे स्लॅश करून घ्यायचे आणि ते मग ढवळता नाही, ते बारीक होतात. आता आपली 2 बटाटे मी त्याच्यामध्ये किसून टाकली आहे आणि आपल्याला आता मेथीची भाजी त्याच्यामध्ये थोडी मिक्स करून घ्यायची. त्याच्यानंतर बाकीची बटाटी घ्यायची किसून. बटाटी चांगली शिजली असतील ना तर ते अशी हाताने फोडून घ्यायची. सर्व बटाटे घेतेस का तू? हा, सर्व बटाटे घ्यायचे कारण ते आपल्याला सारण करायचं आहे. सगळी बटाटी अशी हाताने कुस्करून घ्यायची. थोडी हळद टाकते याच्यामध्ये, थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं. त्या भाजी पुरतंच टाकायचं मीठ आणि आता चांगलं मिक्स करून घ्यायचं. ह्याचा पूर्ण आहे ना असा गोळा करून घ्यायचा आहे. भाजी तर शिजायला टाइम नाही लागत कारण ती मेथीची भाजी कोवळी आहे ना. एकदम मस्त छान झाले बघा. बटाटी आणि भाजी एकदम मिक्स झाली आहे. आता तुम्ही आहे ना ही अशी पण भाजी खाऊ शकता, अशी छान झाली आहे. एकदम मस्त गोळा झालाय बघ, छान झालाय. आपली भाजी छान झाली आहे. आता मी गॅस बंद करते. हे आपलं सारण आहे ना असं एका भांड्यात काढून घ्यायचं आणि आता आपल्याला याच्यासाठी पीठ तयार करायचं आहे. आता आपलं सारण झालंय करायचं बटाट्याचं आणि भाजीचं. आता आपल्याला त्याच्यासाठी पीठ तयार करायचं, म्हणजे आपल्याला त्याला ग्रेव्ही चढवायची आहे. त्याच्यासाठी आपल्याला पिठाची ग्रेव्ही बनवायची आहे. आणि मैद्याच्या पिठामध्ये आहे ना 2 चमचे तांदळाचं पीठ टाकायचा. तांदळाच्या पिठाने काय होतं, खुसखुशीत होतं आणि थोडा कडक होतो. थोडीशी हळद टाकते आणि हा पावभाजी मसाला अर्धा चमचा टाकते. चवीपुरतं मीठ टाकते. आपण ते भाजी पुरतंच मीठ टाकलेलं आहे. आता या पिठापुरतंच मीठ टाकायचं आहे. आता आपण हाताने नाही कालवलं ना तर आपण यांनी असं मिक्स करायचं. पाणी थोडं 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 टाकत आहे ना आपल्याला ग्रेव्ही बनवायची आहे. हे आपल्याला पीठ आहे ना जास्त घट्ट नाही करायचं आहे, थोडं पातळ पण नाही करायचं आहे. एकदम मीडियम करायचं. याची ग्रेव्ही बघा अशी घट्ट पातळ अशी करायची, जास्त घट्ट नाही जास्त पातळ नाही. आपण कसं आता अजून मी तुम्हाला समजावून सांगते. ही आता ग्रेव्ही कशी बनवायची, आपण बटाट्याची भजी करतो ना, बटाट्याची स्लाइसची भजी, तसा हा पीठ तयार करायचा. म्हणजे ते बटाट्याला कसं चिपकतो तसं आपल्याला स्नॅक्स याच्यामध्ये डुबून काढायचे आहे. आता ही आपली भाजी आहे ना सारं, हे आपल्याला या ब्रेडच्या स्लाइसला लावायचं आहे. आपल्याला जसं पाहिजे ना तसं लावायचं. मुलं भाज्या खात नाहीत ना, आणि मेथीची भाजी आहे ना अशी मोठी मोठी मुलं पण खात नाहीत. तर अशा भाज्या आहे ना करून द्यायच्याच नाश्त्याला वगैरे. सकाळ संध्याकाळ हे असं नाश्ता करून दिलात ना तुम्ही तर मुलं अगदी प्रेमाने खातील. आता याच्यात भरलं की नाही. आता मी ही भाजी कमीच घेतली आहे, पण याच्यापेक्षा पण तुम्ही जास्त घ्या भाजी, म्हणजे मेथीची भाजी, आणि बटाटा कमी घ्या. आता याच्यावर आहे ना ही अशी स्लॅश ठेवायची आणि असं दाबायचं. हे असे पहिले करून ठेवायचे सगळे. आता मी सगळे करून घेत नाही कारण मला आहे ना पप्पू तयार करून देणार आहे आणि मी त्याच्यामध्ये ग्रेव्ही मध्ये बुडवून परत ब्रेड क्रमला लावायचं आहे.
म्हणजे ही प्रोसेस आहे ना, असं इथून घुमत असं फिरून ब्रेड क्रमकडे जाणार आहे. त्यासाठी आता मला पहिला आहे ना पप्पू तयार करून देणार आहे भाजी लावून. मी त्याला ब्रेड क्रम लावून घेते. भाजी घ्यायची आणि अशी लावायची. भाजी त्याला लावायची अशी, दाबायची अशी. आता हे मी आहे ना चौकोनी स्लाइस करून घेतले ब्रेडची, फक्त मी कडा काढून टाकली आहे आणि अशी चौकोनी घेतली आहे. आपल्याला समजा गोल नाही नको असेल ना तर तुम्ही एकच स्लाइस घ्यायची आणि एका स्लाइसला आहे ना हे असं घेतलं त्याच्यावरती आपण दुसरी लावू, म्हणजे सँडविच बनवायचं आपल्याला, बरोबर ना? हा, सँडविच टाईप बनवायचं आहे. सँडविच बनवून असं. आता हे बघ, हे मी पुरा एक चौकोनी घेतलाय स्लाइस. त्याला तू असं आता fold करणार. हा, हे आता अर्ध्यावर सारण भरलंय दाखव, आणि ते त्याच्यावर फोल्ड करायचं. हे बघा त्याने अर्धच भरलंय हा, आणि एक अर्धा आपण slice. इकडून असं हे फोल्ड फोल्ड करायचं, मिटवायचं पुरं. हे बघा हे अर्ध आहे दोन हाताने मिटव, बरोबर किनारी हे अशी अर्धं जॉईंट झाली पाहिजे. आणि अर्धा असं फोल्ड करणार आपण. हा, तर फोल्ड कर दोन हाताने, बरोबर किनारीला किनारी करायची. हा, हे असं दाब दोन हाताने. हा, जास्त नाही, मसाला बाहेर नाही आला पाहिजे. असं सारखं करायचं. असं पण आपण करू शकतो, म्हणजे छोटे छोटे स्नॅक्स बनवायचे. बरोबर भरली भाजी, जरा जास्तच भरायची, कारण ब्रेडच्या पेक्षा आहे ना भाजी पोटात जायला पाहिजे. भाजी आहे ना अशी दाबून भरून द्यायची आणि मेथीची भाजी जरा जास्त करायची. आणि हा कॉन्सेप्ट मला जरा चांगलं वाटलं तुझं, वेगळं काहीतरी. आता हे असं आहे ना, हे त्याच्यात बुडवणार अशी ह्याच्यात डुबवायचं हे बघ, आणि त्याच्यावर असं ब्रेड करून लावायचं. भाजी उरली आपली. हा, ती अशी उरली तरी आपण आहे ना, आता कसं आपण आपल्याला पाहिजे तेवढंच करायचं, आणि आपली भाजी उरली ना तर फ्रीज मध्ये ठेवायची. आणि जेव्हा आपल्याला पाहिजे ना, आता ही भाजी आम्ही फ्रीज मध्ये ठेवणार आणि दुसऱ्या दिवशी ब्रेड आणून परत आम्ही असं बनवून हा, गरम गरम जेव्हा आपल्याला पाहिजे असतं ना तेव्हा आपण हे असं गरम गरम करून खायचं. त्या टायमाला आपल्याला किती पाहिजे तेवढे करायचे. फक्त हे सारण बनवायला आपल्याला थोडं मेहनत लागते आणि सगळं मसाला जमवायला लागतो. त्यासाठी आपण हे पहिलं सारण बनवून घ्यायचं भाजी, आणि ती उरली नाची जास्त करून ठेवायची, डब्यात भरून ठेवायची. आणि जेव्हा आपल्याला स्नॅक्स पाहिजे ना, समजा सकाळी मुलांना पाहिजे टिफिनसाठी तर ते आपण असं करून द्यायचं. आपल्याला संध्याकाळी नाश्त्याला पाहिजे तर हे आपण करून द्यायचं. या रेसिपीला बघून तर आताच वाटतंय की खावं हे. असे वाटत झालेत आहेत आता. केक वाटते ते, बन केक कसे असतात एकदम. आता पॅन मध्ये मी तेल टाकलंय बघा, मी एकदम तेल कमी टाकलंय, जास्त टाकायचंच नाही तेल, कारण आपल्याला जास्त तेलकट नाही बनवायचं आहे. आपण हे आता शॅलो फ्राय करतोय ना. हा, शॅलो फ्राय म्हणजे कमी तेलामध्ये. असे टाकले ना पॅन मध्ये की असे हाताने हलवायचे, म्हणजे तेल आहे ना त्याला सगळीकडे लागतो. आता हे चांगले आतमध्ये आपल्याला आहे ना असं हलवताना जरा जरा खाली कडक वाटतात हाताला, मग ते आपण नंतर फिरवायचे. आता हे आहे ना मी उलटे फिरवते बघ, कारण एका जागेवर राहिले ना तर ते करपतात. म्हणजे आपण आहे ना अशी त्याची जागा हलवत राहायची, ते काय तुटायची आवश्यकता नाही त्याची. बघ एकदम तुटत पण नाही, काय पण नाही, एकदम ते आतून आहे ना कडक होतात. आता मी ते फिरवते बघा कसे. चिमटा घ्यायचा, ते फिरवायचे बघा. अरे वा. आणि हे मम्मीनी आता 2 मिनिटांनंतर फिरवले का हे? हा, 2 मिनिटं. आणि मी गॅस एकदम बारीक केलाय, मीडियम केलाय गॅस. वा वा. असा पण नाही गॅस फास्ट आहे. आता याच्यामध्ये आहे ना आपल्याला अजून तेल टाकायची पण गरज नाही, कारण या एका बाजूला तेल मुरलंय की नाही, ते आता सगळीकडे तेल लागणार. आता इथे आपली रेसिपी होते आणि नेहमीप्रमाणे कमेंट्स असे येतातच की तुमची दिल नाही दाखवली तुम्ही. चला तुम्हाला दिलला दाखवतो कुठे दिल. ही बघा दिल. दिल झोपली आहे. आणि नवीन सबस्क्रायबरला माहित नसतील तर दिलचं नाव दिल का ठेवलंय आम्ही, ते हे बघा तिच्या पोटावर दिल शेप आहे बघा. आता तो जरा वाकडा झालाय, जेव्हा ती अशी झोपते तेव्हा पूर्ण दिल असा होतो तो. हे बघा आमची दिल. दिल हाय बोल, हॅलो बोल. दिल बोल दिल. दिल दिल बोलली अशी. असं झालं ना मग ती बोलते. हे बघा आमची दिल आली बाजूला. एकदम कडक आहे, एकदम कुरकुरीत झालेत कडक. थोड्या तेलामध्ये एवढी चांगली भारी वस्तू झाली आहे. एक खाऊनच पोट भरेल वाटतं. खाली अजून भाजला पाहिजे ना. आणि थोडं आहे ना असं झालं ना तर थोडस तेल टाकायचं, जास्त पण नाही टाकायचं. आता मी तुला दाखवते, म्हणजे एक एक थेंब त्याला खाली असं तेल सोडायचं. कारण आपण तेल नाही टाकलंय, एकदा टाकलंय ना थोडस.
म्हणजे तेलाशिवाय पण ते भाजत नाही, बरोबर ना? आणि लास्टला जर तुमच्याकडे टिश्यू पेपर असतील तर तुम्ही त्याला टिश्यू पेपरवर ठेवू शकता, म्हणजे जे एक्सेस तेल असेल, ऑइल असेल ते टिश्यू पेपर मध्ये जाईल. फायदाच नाही काय. आणि नसला तरी काय फरक नाही पडत. पण फायदाच नाही. आपण तळलेली वस्तू का खातो? त्या गोष्टीला ते तळलेलेच पदार्थ असतात, त्याला तेल असतोच. पण तेल नाही खाल्लं तर उपयोगच नाही. आता तुला माहिती आहे आमच्या गावाला बैलांना तेल पाजतात पावसामध्ये. प्रत्येक बैलाला 1-1 लिटर असं तेल पाजतात, कारण तो शेतामध्ये काम करतात, पाण्यामध्ये काम करतात म्हणून. आपण या दिवसात थोडस कधीतरी जास्त तेल खाल्लं तर काय होतं, आपल्या शरीरामध्ये पण तेल पाहिजे की नाही. आणि वेळ पण नाही लागला, फक्त तो वेळ कशाला लागला, जरा भाजी बनवायला पण तेवढा पण नाही वेळ लागला. मी थोडी बाजू हे बघ फुगलेत ना आतमध्ये, थोडे म्हणजे थोडं हे व्हायला पाहिजे. एकदम मी गॅस आहे ना बारीक केलाय, म्हणजे का माहितीये, करपायला नको. आपली कशी डिश एकदम व्यवस्थित व्हायला पाहिजे. आणि माझं असं काम आहे, मी घाई गडबडीत कधीच करत नाही. करपली ना कोणती पण रेसिपी तर पूर्ण त्याची टेस्ट जाते. असा कलर यायला पाहिजे. आणि आवाज बघ क्रंची किती आलाय. येतोय आवाज. अजून 2 मिनिटं ठेवशील तर ते पण तसंच रेड होईल. नाही, मी 2 मिनिटं ठेवली नाही ना अजून, कारण आता फिरवायच्या आधी 2 मिनिटं आणि त्याच्यानंतर 2 मिनिटं, म्हणजे आपली 4 मिनिटात म्हणजे 5 मिनिटात आपली रेसिपी तयार होते. तर 2. आता आम्ही डायरेक्ट तुम्हाला टेस्ट करून दाखवते रेसिपी कशी झाली. आता झाली, आता ही मी तुला काढून देते. आता एकदम मस्त छान झाली आहे. आता तुम्ही खा आणि मस्त थंडीला बोलवून लावा. आता मी तुम्हाला टेस्ट करून दाखवतोय रेसिपी कशी झाली. पण रेसिपी टेस्ट करण्याच्या अगोदर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओला व्हॉट्सअपवर आणि सोशल मीडियावर शेअर करा. आणि जर तुम्ही नवीन सबस्क्रायबर असाल तर सबस्क्राईब करा, म्हणजे आम्ही दर दिवशी एक व्हिडिओ टाकतोय. म्हणजे जसा व्हिडिओ आम्ही टाकेल तसा तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आणि एका कमेंटमध्ये असं पण होतं की आम्हाला नोटिफिकेशन येत नाही, तर तुम्ही परत चेक करा की जे सबस्क्राईब केलं होतं ते नॅचरली परत अनसबस्क्राईब झालाय का, किंवा तुम्ही बेल आयकॉन प्रेस केली आहे की नाही. अजून एक तुम्हाला गोष्ट सांगायची आहे, रेसिपी 4ला जी मी टाकतो त्याच्या अगोदर 1 वाजता किंवा 12 वाजता एक कम्युनिटी टॅब असतो, त्याच्यामध्ये आम्ही नोटिफिकेशन म्हणजे सांगतो की 4 वाजता अशा प्रकारचे रेसिपी येणार आहे. तर तुम्ही तिकडे सुद्धा पाहू शकता. आणि अजून एक गोष्ट असते, स्टोरीज, युट्यूब स्टोरीज. ते युट्यूब स्टोरीज किती जणांना माहिती आहे ते मला सांगा, आणि किती जणांना नाही माहिती तेही मला सांगा. मग त्याप्रमाणे मी तसा व्हिडिओ बनवून तुम्हाला एक्सप्लेन करेल. आता आपण ही रेसिपी टेस्ट करून बघूया कशी झाली. आता रेसिपी ऑलमोस्ट आपली रेडी आहे. चला, एक तुम्ही उचला हा वाला मी घेतो, आणि हा वाला बघूया आता कोणाच्या नशिबात असेल तर ते टेस्ट करतील. आता मी तुम्हाला, हा तुमचा आहे हा माझा, मी तुम्हाला टेस्ट करून दाखवतो ही रेसिपी कशी झाली. आता तुम्ही मला मी 3च का फ्राय केले. आता पप्पू एकटा खाणार, मी तर खाणार नाही. खाल्लं तर जरासं खाणार. आता कोणी येईल ना तसं ते फ्राय करून द्यायचं. बघूया बाकी कोणाच्या नशिबात आहे. ताईच्या नशिबात होता म्हणून ताई आली पटकन. ताई आता टेस्ट करून दाखवते. बटाट्याची भाजी. बटाट्याची नाही, मेथीची भाजी. मेथी आहे ही? हा, मेथीची भाजी आहे. बटाट्याच्या भाजीमध्ये मेथीची भाजी. हा, म्हणजे हेल्दी झालं. एकदम हेल्दी. थंडीमध्ये थंडी लागत असली तर जाईल पळून. कुरकुरीत आहे. कुरकुरीत आहे. ताई स्वेटर घातलंय, थंडी वाजत असेल तर जाईल. रेसिपी खाऊन थंडी जाईल. थंडी पळून जाईल. रेसिपीचं नाव आहे, नाव काय? रेसिपीचं नाव काय? थंडीला घाबरायचं नाही, थंडी पळून जाईल अशी रेसिपी. चांगली. आता ही रेसिपी तुम्हाला मी टेस्ट करून दाखवतोय कशी झाली. आवाज आला? तुम्हाला आला आवाज? आवाजाने थंडी पळून जाईल. आणि त्यापेक्षा ते आतली जेव्हा भाजी खाणार ना. हे बघा, ही मी अशीच पण खाल्ली आणि खूप चांगली लागते. जर आपण सॉस बरोबर सुद्धा खाऊन बघूया ही रेसिपी. एकदम भारी लागते. कुरकुरीत लागते ना. ज्याचा नशीब असेल ना तो गरम गरम खायली रेसिपी.
आता त्यांना वाटेल मी मैदा कशाला वापरला, पण काय असतं माहितीये, ज्याचं म्हणजे ज्याचे गुण आहेत त्यालाच येतात ना, तसंच आहे ते. जे आपलं समजा दिवाळीचे फराळ मैद्याशिवाय होत नाही, तशीच एखादी अशी डिश असते की त्या वस्तूला ती वस्तू पाहिजेच असते. असं म्हणजे याला पण आहे ना थोडा मैदा लागतोच. आणि त्याच्यामध्ये मी थोडा तांदळाचा पीठ घेतलाच आहे. नुसते तांदळाच्या पिठाची ती ग्रेव्ही होणार नाही, आणि ते कसं होणार, एकदम खुसखुशीत होणार. आणि याच्यासाठी जॉईंट होण्यासाठी त्याच्यामध्ये थोडासा मैदा टाकायचा. ही रेसिपी कशी लागते तुम्हाला सांगतो. ही रेसिपी वडापाव सारखी पण लागते. ही रेसिपी आपली ते सँडविच असतो ना, कटलेट, वडापाववर जो सँडविच भेटतो ना, ब्रेड सँडविच, त्यामध्ये भाजी, तशी सुद्धा लागते ही. आणि पावभाजीचा मसाला टाकलाय पिठामध्ये, त्यामुळे ती अजून काहीतरी वेगळी लागते रेसिपी. म्हणजे ही ऑल टुगेदर एक डिफरंट रेसिपी आणि एक वेगळी रेसिपी आहे काहीतरी. या रेसिपी बद्दल सर्वात इम्पॉर्टंट आणि सर्वात महत्वाचं बोलायचं म्हणजे ह्या रेसिपीमध्ये या बटाट्याच्या भाजी सोबत आपली मेथीची भाजी आहे, बरोबर. जर छोटी मुलं जर खात नसतील ना, जर कोणी मम्मी लोक जर ही रेसिपी बघत असतील किंवा डॅडी लोक जे रेसिपी बनवून आपल्या छोट्या मुलांना देतील, तर ही रेसिपी नक्कीच बनवा आणि त्यांना द्या. कारण ते समजणार पण नाही की आतमध्ये मेथीची भाजी आहे. कारण खास करून मेथीची भाजी खात नाही. आधी तुझं सांग पहिलं. मी खातो, पण लहानपणी म्हणजे 7th अगोदर खात नव्हतो. 7th नंतर मी सर्व खायला शिकलो, बरोबर. आता मेथीची भाजी आणायला सांगितली तर काय बोलला तो माहितीये का, तू काल मेथीची भाजी बनवलीस ना, मग आज कशाला बनवते. हे पण असं, जर काल बनवली तर आज परत कशाला. पण आज जर अशी असेल रेसिपी तर मी तुला उद्या पण आणून देतो रेसिपी. उद्या पण तुला मेथीची भाजी आणून देतो. म्हणजे ही रेसिपी, आता थंडी आहे, मग काहीतरी आपल्याला भजी खायला वाटते, बरोबर ना. तर भजी नका खाऊ, भजी काय खायची, रोज भजीच असते. तर अशी रेसिपी बनवा आणि एन्जॉय करा एकदम. रेसिपी खूप चांगली आहे आणि सॉस बरोबर खाल्ला तर त्याची टेस्ट अजून वाढते. टिफिनला एक मुलांना दिला तरी बास होईल. आता बघा, मी एकच अजूनपर्यंत खातोय. म्हणजे मी 2 खाल्ले ना तर मी 2-3 तास जेवू नाही शकत. म्हणजे जर रेसिपी तुम्ही ही एक बनवून टिफिनला दिलं ना, तर लहान मुलगा असेल ना, तो एकामध्ये त्याचं पोट भरून जाईल. आणि 2 दिला की तो आपल्या फ्रेंड्स सोबत पण शेअर करू शकतो. म्हणजे रेसिपी, आणि जर तुमच्या घरी कोण पाहुणे आले तर एका प्लेटमध्ये एक सुद्धा दिलं ना की पोट आरामात भरेल त्यांचा, आणि ते बघूनच खुश होतील बघा. ते बोलतील आता जेवण नका बनवू. आणि रेसिपी टेस्टला खूप चांगली आहे. सर्व वडापाव, सँडविच आणि पावभाजी सर्व टेस्ट ह्याच्यात आली आहे. जर तुम्हाला ह्याची टेस्ट ऍक्च्युली बघायची असेल की कशी लागते, तर तुम्ही रेसिपी घरी नक्कीच बनवा आणि नक्कीच तुम्ही खा आणि सर्वांना आजूबाजूला पण वाटा. खूप खूप चांगली झाली. आता भाजी पण स्वस्त झाली, 10 रुपये जुडी. म्हणून आपण एकदा म्हणजे चान्स घ्यायचा, मेथीच्या भाजीचा फायदा करून घ्या, आपल्या शरीरासाठी चांगला असतो. आणि जाता जाता तुम्हाला बघा दिल दाखवतो मी. दिल आता इकडे बसली होती, इकडे खुर्चीवर बसली होती बघा. तर ती तिथे गेली आणि ती कुठे झोपली ते बघा, जरा झूम करून दाखवतो तुम्हाला. ती कशावरती बसली बघा. कशावर बसली मम्मी? ती झोपली. ती कशावर झोपली आहे? ती ते तुझं लॅपटॉपवर झोपली आहे बघा ती. कारण तिला तर लॅपटॉप गरम वाटत असेल. झोपली, थंडीची गरमीवर झोपली बघा.